एचएससी बोर्ड संलग्न एचएससी टेक्निकल सायन्स उत्तीर्ण परीक्षार्थींना औद्योगिक प्रशिक्षण संस्था सामखेड येथे गुणपत्रक व प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. एचएससी बोर्ड संलग्न एचएससी टेक्निकल सायन्स उत्तीर्ण परीक्षार्थींना गुणपत्रक व प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम करण्यात आला. महाराष्ट्र सरकारच्या नवीन अध्यादेशानुसार प्रथमच महाराष्ट्रामध्ये घेण्यात आलेल्या 12वी संलग्न परीक्षा 26 विद्यार्थी पास झालेत. या प्रसंगी जामखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी मिनिनाथ दंडवते, प्रसिद्ध दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर सागर शिंदे, कृषीभूषण रवींद्र कळलक, आयटीआयचे संस्था नियोजन समिती सदस्य प्रवीण उगले, प्राचार्य खालिद जहागीरदार, गायकवाड केडी, शेख एनएम, कल्लापुरे जेडी, शेख एएच, आव्हाड एनवाय, वायबसे एसबी, देवगुडे बीआर, दगडे एसबी, तुमेदवार एलआर, मते श्रीमती भोसले पीएस आदी उपस्थित होते. सर्वात जास्त विद्यार्थी जामखेडमधील महाराष्ट्रात चमकले आहेत. या प्रसंगी मुख्याधिकारी मिनिनाथ दंडवते, प्रसिद्ध दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर सागर शिंदे, कृषीभूषण रवींद्र कळलक, आयटीआयचे संस्था नियोजन समिती सदस्य प्रवीण उगले, प्राचार्य खालिद जहागीरदार यांच्या शुभहस्ते गुणपत्रक व प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलंय. जाऊ शकतो मी, कधी पान खाऊ शकतो, गुटखा मावा खाऊ शकतो, कधी घरी जाऊ शकतो, मला कोणी काही विचारत नाही. अशी एक लाईफस्टाईल झाली काहींची की त्यांना वाटतं माझं एकदम निवांत आणि बरं चाललेलं आहे. परंतु असं निवांत आणि हे बरं खूप दिवस चालत नाही, कारण आपल्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टींना कोणतीही किंमत नाही आणि हे शाश्वत नाही, हे जीवन शाश्वत नाही. मग शाश्वत जीवन काय आहे? आपण आपल्याकडं असलेली बुद्धिमत्ता, आपल्याकडं असलेलं स्किल दिवसेंदिवस वाढवत गेलं पाहिजे. आपण ज्या शिक्षण संस्थेत शिकतो तिथं आपण लक्षपूर्वक शिकलं पाहिजे. तिथून पुढे आपण एक ध्येय ठरवलं पाहिजे. ध्येय म्हणजे पैसा कमवण्याचं नाही, ध्येय म्हणजे मोठ्या गाड्या घेण्याचं नाही. कारण मोठी गाडी आज जरी घेतली तरी तुम्ही रस्त्यावर उद्या गेलात की तुम्हाला वाटतं माझ्यापेक्षा ती गाडी भारी आहे. सोनं नाणं घेतलं तरी ते तात्कालिक सुख असतं की आज मी 10 तोळे सोनं खरेदी केलं, 4 अंगठ्या घेतल्या. दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या वेगळ्या चिंताने वेगळे व्याप डोक्यात येतील आणि तुम्ही परत दुःखी व्हाल. म्हणजे सोनं आपल्याला कायमस्वरूपी सुखी ठेवू शकत नाही. खूप मोठी गोष्ट आहे हे तुम्हाला आता लक्षात येणार नाहीये. आयुष्याचे तुमचे 2 वर्ष वाचतात त्याच्यामुळे, आयुष्याचे तुमचे 2 वर्ष वाचतात. त्यांना सर्टिफिकेट भेटलं आता ते, कारण पास आउट झाल्यानंतर त्यांना 11th ला 11th ला ऍडमिशन घ्यावं लागलं असतं. ते आता 12th पास आउट म्हणून होते. 12th झाल्यानंतर आता त्यांचं 2 वर्ष वाचल्यानंतर आता डायरेक्ट ते डिग्रीला किंवा कुठं ते डायरेक्ट ऍप्लिकेशन करून ते ऍडमिशन घेऊ शकतात. आणि सर्वात मोठं म्हणजे तुम्ही आयटा हा एक नूनगंड मनात ठेवून नका. आयटा केल्यानंतर आपल्याला जॉब भेटत नाही, स्किल कारागीर पाहिजेत आपल्याकडे. आपल्या इथं स्किल कारागीर भेटत नाहीयेत. मागच्या वर्षी आपल्या इथे 1200 मेधावांचे एक आपल्या रोहितदादाने एक प्रोग्राम भरला होता आपल्या इथे, तर वॅकन्सी 1200 जॉबची होती. त्यातले जवळपास 260 विद्यार्थी फक्त आपल्याकडं त्यांना एम्प्लॉय भेटलं, जॉब भेटला त्यांना. कारण आपल्याकडे ते 1200 जॉबचे जे विद्यार्थी त्यांचे वॅकन्सी होत्या तर ते स्किल कारागीर भेटले नाहीत. आपल्या इथे जागा आहे पण आपल्याकडे स्किल वाले विद्यार्थी नाही आहेत. त्यामुळे तुम्ही स्किल जर तुमच्याकडे प्रॉपर असेल तर तुम्हाला घ्यायला अडचण येत नाहीये. पण काय होतं, तुमच्याकडे स्किल नसतं, आपल्याला ज्यावेळेस इंटरव्ह्यूला जातो त्यावेळेस आपल्याला सांगता येत नाही डिटेलमध्ये काय करतोय आपण. आता हा विद्यार्थी आमच्याकडे माझ्या कंपनीचा एम्प्लॉय हा महेश कसबे, डिप्लोमा विद्यार्थी. प्रतिनिधी किरण रेडे, विश्वदर्शन न्यूज, जामखेड.